Hello students, we will start new week of chapter Respiration and Circulation. In last lecture, we will see human heartbeat. What is heartbeat? Contraction of heart called as systole and relaxation of heart called diastole. One systole and one diastole complete one heartbeat. Heartbeat is also called as cardiac cycle. Consecutive systole and diastole constitute a heartbeat. What is meant by consecutive systole and diastole? म्हणजे एकानंतर एक आलेलं, एकदा कॉन्ट्रॅक्शन आणि त्याच्यानंतर लगेच फॉलोड झालेलं रिलॅक्सेशन. आत्ता कॉन्ट्रॅक्शन झालं आणि 72 टाइम्स रिलॅक्सेशन याला नाही, तर एकानंतर एक येणार, एक कॉन्ट्रॅक्शन त्याच्यानंतर फॉलोड होणार लगेच रिलॅक्सेशन. कॉन्सिक्युटिव्ह सिस्टोल अँड डायस्टोल कॉन्स्टिट्यूट अ हार्टबीट or cardiac cycle. Heartbeat is also called as cardiac cycle, which is completed in 0.8 second. In 1 minute, there is a 60 second, and one cardiac cycle completed in 0.8 second. Means in 1 minute, there are about 72 time heartbeats. म्हणजे एका मिनिटामध्ये 60 सेकंड आणि हा फक्त 0.8 सेकंड मध्ये एक सायकल कंप्लीट होते किंवा एक हार्टबीट कंप्लीट होते. म्हणजे जवळजवळ 72 हार्टबीट एका मिनिटामध्ये होतात. What are the events followed in the cardiac cycle? There are 3 events. First is atrial systole, second ventricular systole, third joint or complete diastole. First, atrial systole. Atrial systole म्हणजे ह्या ज्या दोन ॲट्रिया आहेत, राईट ॲट्रियम अँड लेफ्ट ॲट्रियम. बोथ ॲट्रिया कॉन्ट्रॅक्ट, दिस कॉल्ड ॲज ॲट्रियल सिस्टोल, which is completed in 0.1 second. Ventricular systole means these two ventricle, right ventricle and left ventricle get contract. This is called as ventricular systole, which is completed in 0.3 second. And then complete or joint diastole means both atria and ventricles get relaxed. It is called as joint diastole, which is completed in 0.4 second. Means one heartbeat is near about 0.8 second. How many time for one heartbeat? 0.8 second for one heartbeat or for one cardiac cycle. We see in detail. Here we see in detail the working mechanism of heart. In last lecture we see this conducting system of heart. This SA node which is present on right atrium, it is pacemaker. It has the power. It is the specialized muscles of heart which has the power to generate impulse. म्हणजे उदाहरणार्थ हा माझा हात आहे, हा फोल्ड करायचा आहे, हे माझे बायसेप्स आणि हा ट्रायसेप्स. ब्रेन कडून मेसेज येतो बायसेप्सला कॉन्ट्रॅक्ट व्हा, म्हणजे कशाच्या स्वरूपात मेसेज येतो? इम्पल्सच्या स्वरूपामध्ये. मग ते बायसेप्स कॉन्ट्रॅक्ट होतात, मग मेसेज येतो ट्रायसेप्सला, मग त्या कॉन्ट्रॅक्ट होतात. असा मेसेज हार्टला कुठून येतो? तर तो ब्रेनवर डिपेंड नाही आहे हार्ट, तर स्वतःच तो स्टिम्युलेट करू शकतो, एक्साइट होतो. ह्या ज्या मसल्स आहेत, मॉडिफाईड मसल, स्पेशलाइज्ड मसल कॉल्ड ॲज SA node, यांनाच आपण पेसमेकर सुद्धा म्हणतो. बिकॉज इट सेट द रिदम. का म्हटलं जातं याला पेसमेकर? बिकॉज इट सेट द रिदम. रिदमिक कॉन्ट्रॅक्शन अँड रिलॅक्सेशन इज बिकॉज ऑफ SA node. हा याच्यामध्ये एवढी पॉवर आहे की तो काय प्रोड्यूस करू शकतो? इम्पल्स. आणि त्या इम्पल्स स्प्रेड होतात ॲट्रियावर. हा SA node फक्त राईट ॲट्रियमवरच तो इम्पल्स स्प्रेड करत नाही, तर तो कुठपर्यंत जातात ह्या इम्पल्स? ऑन दी लेफ्ट ॲट्रियम. अँड बोथ ड्युरिंग दिस पिरियड देर इज एक्साइटेशन ऑफ मसल्स ऑल्सो. डिपोलरायझेशन ऑफ मसल्स टेक्स प्लेस. मीन्स कॉन्ट्रॅक्शन ऑफ ॲट्रियल मसल टेक्स प्लेस. म्हणजे हा जो इम्पल्स आहे, हा जो इलेक्ट्रिक चार्ज आहे, इलेक्ट्रोकेमिकल चार्ज या दोन्ही ॲट्रियाला मिळाला की याचे जो वॉलच्या मसल्स आहेत त्या काय होतात? कॉन्ट्रॅक्ट होतात. म्हणजेच ॲट्रियल सिस्टोल फर्स्ट स्टेप होते, ज्याला काय म्हणतो आपण?
atrial systole which is completed in 0.1 second. बघा इथे दिसते तुम्हाला हे डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशन आहे कार्डियक सायकलचा. इथे खाली एक्स ऍक्सिस वर आपण टाइम स्केल दाखवलेला आहे पॉइंट सेकंड मध्ये. आणि हा बघा इथे दिसतंय तुम्हाला हा ऍट्रियल सिस्टोल किती याच्यामध्ये कंप्लीट झाला फक्त 0.1 सेकंड. नंतर काय होतं या ऍट्रियाचा तर राहिलेल्या 0.7 सेकंड मध्ये हा काय होत असतो एडी म्हणजे रिलॅक्स होतो ऍट्रियल डायस्टोल. आता बघा इथे ह्या दोन आपण इंटरनल स्ट्रक्चर मध्ये बघितलेल्या. दिस इज द राईट ऍट्रियम, दिस इज द लेफ्ट ऍट्रियम. राईट ऍट्रियम रिसीव्ह डिऑक्सिजनेटेड ब्लड म्हणून आपण इकडे ब्ल्यू दाखवलाय. इट रिसीव्ह डिऑक्सिजनेटेड आणि लेफ्ट ऍट्रियम रिसीव्ह ऑक्सिजनेटेड ब्लड म्हणून आपण इकडे ते रेड दाखवलंय. दिस सुपेरियर वेना कावा कलेक्ट deoxygenated blood from upper half of the body and this inferior vena cava collect deoxygenated blood from lower half of the body. इथे ही ओपन होते सुपेरियर वेना कावा, हिला वॉलची गरज नाही. परंतु इन्फेरियर वेना कावा ही इथे ओपन होते, इथे वॉल असते थिबॅसी इस्टॅचियन वॉल आणि इथे या वॉल पासून हार्टच्या वॉल पासून येणारी करोनरी सायनस ती इथे ओपन होते आणि हिच्या पण ओपनिंगला वॉल असते जिचं नाव आहे थिबॅसियन वॉल. इथे इस्टॅचियन वॉल आणि इथे थिबॅसियन वॉल. आता इथे पहिला जो स्टेप आहे ऍट्रियल सिस्टोल काय होतो इथे नेमका तर ह्या राईट ऍट्रियम मध्ये कोणतं ब्लड आलं डिऑक्सिजनेटेड तर लेफ्ट ऍट्रियम मध्ये कोणतं ब्लड आलं ऑक्सिजनेटेड. ही एक वन पेअर आहे पल्मनरी वेनची आणि ही दुसरी पेअर आहे. ही येते राईट लंग्स कडून, ही येते लेफ्ट लंग्स कडून. आणि कोणतं ब्लड सोडलं जातं याच्यामध्ये ऑक्सिजनेटेड ब्लड. लंग्स कडून आल्या म्हणजे कोणतं ब्लड घेऊन आले त्या ऑक्सिजनेटेड. म्हणजे राईट ऍट्रियामध्ये ऑक्सिजनेटेड तर लेफ्ट ऍट्रियामध्ये डिऑक्सिजनेटेड ब्लड कलेक्ट केलं जातं. आता इथे फुल झालं हे भरलेले दोन्ही ऍट्रिया फिलअप झाले. तर याचं जे प्रेशर हा फुग्यासारखं आहे थोडक्यात. याचं जे प्रेशर आहे याच्या वॉलवर पडतं. हा फिलअप झाल्यानंतर या ब्लडचं प्रेशर कशावर एक्झर्ट होतं त्याच्या वॉलवर ऍट्रियाच्या वॉलवर हे प्रेशर एक्झर्ट होतं आणि ज्याच्यामुळे याचा रिझल्ट होतो तर म्हणजे या वॉल मध्ये असणारा हा एसे नोड हा एक्साइट होतो, हा स्टिम्युलेट होतो अँड इट प्रोड्युसेस इम्पल्स. त्याला कळते आता हे फुल झालंय चला कॉन्ट्रॅक्ट करायला पाहिजे हार्टला, हे फुल झालेलं आहे. मग हा काय तयार करतो इथे इम्पल्स आणि तो स्प्रेड करतो ऍट्रियावर आणि दोन्ही ऍट्रिया काय होतात सायमल्टेनियसली कॉन्ट्रॅक्ट होतात. किती सेकंदात होतं हे फक्त 0.1 सेकंड. आणि काय घडतं इथे नेमका तर दिस फ्रॉम राईट ऍट्रिया deoxygenated blood pump into right ventricle and from left atrium oxygenated blood pump into left ventricle. राईट ऍट्रियाचा राईट व्हेंट्रिकल मध्ये लेफ्ट ऍट्रियाचा लेफ्ट व्हेंट्रिकल मध्ये खाली ब्लड हे दोन्ही कॉन्ट्रॅक्ट झाले कुठे येतं ब्लड खालच्या व्हेंट्रिकल्स मध्ये येतात. दिस इज द atrial systole. Here the main role of these two walls, Eustachian wall and coronary sinus sorasnary Thebesian wall. What is the role of these two walls? It prevents the backflow of blood. म्हणजे हे कॉन्ट्रॅक्ट होत वेळेस इकडेच ब्लड जायला पाहिजे खाली तर इकडं परत रिटर्न जायला नको, बॅकफ्लो व्हायला नको म्हणून इथे काय केलं जातं हे जे ओपनिंग आहे ते क्लोज केलं जातं. हे इथे फ्लॅप्स आहेत, ह्या वॉल्स आहेत, झडपा आहे, ते दार आहे ते असं बंद केलं जातं इस्टॅचियन वॉल्सचा. त्याच्यामुळे इन्फेरियर वेना कावामध्ये बॅकफ्लो ऑफ ब्लड प्रिव्हेंट केलं जातं. ओके, देन विल सी द नेक्स्ट इव्हेंट इज द व्हेंट्रिक्युलर सिस्टोल. During ventricular systole, this impulse received from SA node to AV node. हा जो SA node आहे ही impulse जी आहे ती कोणाला देतो AV node ला देतो. AV node receive this impulse and get excited. हे सुद्धा नोडल टिश्यू आहे. जसा SA node नोडल टिश्यू आहे ज्यांच्यामध्ये कॅपॅसिटी आहे टू कॉन्ट्रॅक्ट टू एक्साइट and produce impulse, तसे ह्या पण नोडल टिश्यू आहेत. AV नोड, ऍट्रिओ व्हेंट्रिक्युलर नोड, AV नोड हा सुद्धा एक्साइट होतो आणि ह्या इम्पल्स पुढे पास करतो. कोणामध्ये दिले जातात ह्या इम्पल्स
bundle of his, then bundle branches, and then Purkinje fibers. कुठपर्यंत येतात ह्या इम्पल्स? एस ए नोड ने कोणाला दिल्या? एव्ही नोड एक्साइटेड, then pass to bundle of his, then bundle branches, then Purkinje fibers, and these Purkinje fibers gives this impulse to wall of this ventricle. या wall ला दिलं जातं हा सगळा इम्पल्स. ही जी इलेक्ट्रोकेमिकल चार्ज आहे तो या वेंट्रिकलच्या वॉल ला दिला, ज्याच्यामुळे होता डिपोलरायझेशन ऑफ मसल्स. मीन्स दिस मसल्स गेट कॉन्ट्रॅक्ट. काय होतात? या मसल्स कॉन्ट्रॅक्ट होतात. आणि व्हेंट्रिक्युलर कॉन्ट्रॅक्शन मीन्स व्हेंट्रिक्युलर सिस्टोल. काय होतं हे? फॉलोड व्हेंट्रिक्युलर सिस्टोल. आता नेमकं काय घडतं याच्यामध्ये? तर ड्युरिंग दिस व्हेंट्रिक्युलर सिस्टोल, दिस ऑक्सिजनेटेड ब्लड पंप्ड इनटू pulmonary trunk. This deoxygenated blood pumped into pulmonary trunk, and this oxygenated blood pumped into systemic aorta. हा जो दिसतोय इकडे तुम्हाला, हा सिस्टमिक अवॉर्टा काय घेऊन जातो इथून? ऑक्सिजनेटेड ब्लड. तर इकडून काय बाहेर पडते? ही पल्मनरी ट्रंक. हे ऑलरेडी आपण पाहिलेलं आहे इंटरनल स्ट्रक्चर मध्ये. लेफ्ट ॲट्रिया मधून काय ओपन होते, काय बाहेर पडते? ही सिस्टमिक अवॉर्टा. तर ह्या राईट मधून काय बाहेर पडते? पल्मनरी ट्रंक. ही डिऑक्सिजनेटेड ब्लड याच्यामध्ये पंप केलं जातं. ऑक्सिजनेटेड ब्लड सिस्टमिक अवॉर्टामध्ये पंप केलं जातं, बाहेर टाकून दिलं जातं, पंप्ड आउट. दिस इज कॉल्ड एज व्हेंट्रिक्युलर सिस्टोल. इट इज कम्प्लिटेड इन 0.3 सेकंड. किती वेळेमध्ये कम्प्लीट होत आहे? 0.3 सेकंड. बघा इथे दिसते आपल्याला 0.1 पर्यंत ॲट्रियल सिस्टोल होता. हा 0.1 पासून स्टार्ट झाला 0.4 पर्यंत, म्हणजे 0.3 सेकंड लागले व्हेंट्रिक्युलर व्हीएस मीन्स व्हेंट्रिक्युलर सिस्टोल. आणि राहिलेल्या 0.4 सेकंड मध्ये हा का 0.5 सेकंड पर्यंत, म्हणजे पुढच्या सायकलचा हा पार्ट आहे थोडा, इथपर्यंत तो रिलॅक्स होत असतो व्हेंट्रिकल. 0.3 सेकंड सिस्टोल and 0.5 second ventricular diastole. Means ventricular systole takes place in 0.3 second. Then last step, but here there is a main role of bicuspid and tricuspid wall. Here this is atrioventricular aperture. This is also left atrioventricular aperture. This is guarded by bicuspid wall and this is guarded by tricuspid wall, right? या वॉलला काय म्हणतो आपण? ट्रायकुस्पिड. कारण 3 फ्लॅप्स असतात तिथे. बायकुस्पिड म्हणजे 2 फ्लॅप्स असतात म्हणून बायकुस्पिड वॉल. इथे 2 फ्लॅप्स दिसते आपल्याला आणि इकडे 3 फ्लॅप्स असतात म्हणून ही ट्रायकुस्पिड. आता इथे जेव्हा हे कॉन्ट्रॅक्ट होतं व्हेंट्रिकल, तेव्हा यांचं काय पोझिशन असते? ह्या 2 वॉल्सच्या खाली दाखवले फ्लॅप्स. दीज bicuspid and tricuspid wall get closed. याच्या खाली असे ओपन झालेले त्या काय होतात? हे वर जात आहे ब्लड, हे क्लोज होतं. वर चाललंय ना ब्लड, तेव्हा ह्या दोन्ही साईडच्या काय होतात? या दोन्ही फ्लॅप्स अशा क्लोज होऊन जातात, हे वॉल्स क्लोज होतात. आणि इथे आपण स्टेथोस्कोपने जर हर्ड केलं तर इथे साऊंड येतो लब. कोणता साऊंड इथे हर्ड केला जातो? लब नावाचा. These 2 bicuspid and tricuspid walls suddenly closed and first sound heard called as lub. Then last step is the joint or complete diastole, which is completed in 0.4 second. Diastole म्हणजे रिलॅक्सेशन. जॉइंट डायस्टोल का म्हटलं इथे? कारण दोन्ही ॲट्रिया आणि व्हेंट्रिकल्स सायमल्टेनियसली काय होत असतात? रिलॅक्स. When both atria and both ventricles get relaxed, all chambers get relaxed in position. This is called as complete or joint diastole. Atria relax झाला, ventricle relax झाले आणि ही जी पोझिशन आहे याला काय म्हटलं जातं? कम्प्लीट किंवा जॉइंट डायस्टोल. आता हा जो जॉइंट डायस्टोल आहे, इथे आता हा फुगा कॉन्ट्रॅक्ट झालं होतं बघा. व्हेंट्रिक्युलर सिस्टोलच्या हा फुगा कॉन्ट्रॅक्ट झाला, ब्लड बाहेर टाकून दिलं. आता हा रिलॅक्स होणार आहे, बरोबर? हा काय होणार आहे? व्हेंट्रिकल रिलॅक्स. मग हे वर गेलेलं ब्लड परत रिटर्न खाली येऊ शकतं. या पल्मनरी ट्रंक मधला आणि सिस्टमिक आवर्टा मधलं ब्लड परत खाली येऊ शकतं, बॅकफ्लो होऊ शकतो ब्लडचा. कारण एक फुगा दाबला होता,
तो आता रिलॅक्स झाला, वरचं ब्लड परत खाली येईल. मग हा बॅकफ्लो प्रिव्हेंट करण्यासाठी इथे सेमी लुनार वॉल्स diastole. This semi-lunar walls which is present on pulmonary trunk opening and systemic aorta opening, these are get closed. म्हणजे ज्या वर ओपन झाल्या होत्या त्या आता ब्लड खाली येऊ नये म्हणून कशा क्लोज होते, अशा खालच्या साईडला म्हणजे क्लोज झाल्या त्या. आणि स्टेथोस्कोप मध्ये आपल्याला हा साऊंड हर्ड होतो, ड. कोणता साऊंड येतो इथे, ड. तर हा कार्डियक सायकल आहे जी 0.8 सेकंड मध्ये, हा जॉईंट डायस्टोलला 0.4 सेकंड लागतात. बघा इथे दाखवले ग्रीन कलरचा हा जॉईंट डायस्टोल, याला 0.4 to 0.8 म्हणजे किती टाइम लागला याला, 0.4 सेकंड. म्हणजे पूर्ण सायकलला ॲट्रियल सिस्टोल 0.1, व्हेंट्रिक्युलर सिस्टोल 0.3, जॉईंट डायस्टोल 0.4. means how many time for one heartbeat or one cardiac cycle is the 0.8 second. Here this sound lub and dub heard by stethoscope. When these bicuspid tricuspid close, first sound lub, and when the semilunar walls at the time of joint diastole close, the second sound is heard is the dub. When there is a fault in wall, there is extra sound is heard in stethoscope, is the hiss, or it is also called as heart murmur. What is the extra sound? आता जर हा सेमिलुनार वॉल्स जर इथे फॉल्टी असतील तर ब्लड इथे जेव्हा जॉईंट डायस्टोल किंवा हार्ट रिलॅक्स होत असेल तेव्हा याच्यातून ब्लड काय होतं, इथे लीक खाली येत आहे, गळतंय खाली. मग अशा वेळेस स्टेथोस्कोप मधून एक्स्ट्रा साऊंड येतो, हिस नावाचा. आणि म्हणजे सिंपल स्टेथोस्कोपने आपण सांगू शकतो की आपल्या हार्टच्या वॉल्स काय आहेत, डिफेक्टिव्ह आहे. तर हा जो हार्ट आहे आपला एका सायकल मध्ये, एका कार्डियक सायकल मध्ये किती ब्लड पंप आउट करतो याला आपण व्हेंट्रिक्युलर व्हॉल्यूम किंवा स्ट्रोक व्हॉल्यूम असं म्हणतो. When ventricle get contact, it pump out near about 70 ml of blood. किती blood pump out केले जातात, near about 70 ml. And this is called as SV, means stroke volume. आणि एका याच्यामध्ये किती हार्टबीट कंप्लीट होतात एका मिनिटामध्ये, 72. याला काय म्हणतो आपण, हार्ट रेट 72. आणि जर आपल्याला CO म्हणजे कार्डियक आउटपुट काढायचं असेल तर SV इंटू HR मीन्स स्ट्रोक व्हॉल्यूम इंटू हार्ट रेट, मीन्स 70 इंटू 72 इज इक्वल टू, आपल्याला माहिती आपण केलेले हे कॅल्क्युलेशन, 5040 ml मीन्स near about 5 liter of blood. Means human heart pump out near about 5 liters of blood per minute. This is called as cardiac output. What is the calculation of cardiac output? CO is cardiac output. SV means stroke volume, which is 70 ml, and HR means heart rate. It is 72. And what is the cardiac output? It is approximately 5 liters of blood.